ओसी नसल्यामुळे वर्षानुवर्ष अनधिकृत असल्याचा शिक्का बसलेल्या मुंबईतील हजारो कुटुंबांना दिलासा मिळालाय। महापालिकेने मुंबईतील इमारतींना देण्यासाठी आणलेल्या अभय योजनेला राज्य सरकारने हिरवा कंदील दाखवलाय। या अभय योजनेनुसार नोव्हेंबर 16 पूर्वीपासून वास्तव्यास असलेल्या मात्र भोगवटा प्रमाणपत्र नसलेल्या इमारतींना याचा लाभ मिळणार आहे। अधिमूल्यात 50% सवलत, 6 महिन्यात दाखल होणाऱ्या प्रस्तावांना दंड माफ, तसंच भागाश भोगवटा प्रमाणपत्र मिळवण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली। नोव्हेंबर 2016 पूर्वी वापरात असलेल्या ओसी नसलेल्या इमारतींना दिलासा मिळालाय। 20,000हून अधिक इमारतींना याचा फायदा होईल असं सध्या दिसतंय। एफएसआय फंजिबल क्षेत्राचं अधिमूल्य रेडी रेकनर दरात 50% सवलतीत दिलं जातं। पहिल्या 6 महिन्यात प्रस्ताव दिला तर दंड माफ केला जाईल। अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्गही मोकळा होईल।